तशी आमची इच्छा आहे की जसं तू आगमन करून घेशील आम्ही तसे सगळे बाळगोपाळ तयार आहेत ना रे? विजय असो. नगरचा राजा विघ्नहर्ता माझ्याचा विजय असो. हे गणपती बाप्पा कालाप्रमाणे याही वर्षी तुझे आगमन होत आहे. हा आगमन असं होत आहे या करोनाच्या सावटमुळे आम्हाला तुझ्या या आगमनाला थाटमाट आणि आनंदाचा उत्सव हा साजरा करता येत नाही आहे. कारण हा करोनाचा सावट असा आलेला आहे. तर हा सावट पहिला या संकटातला पहिल्या या सगळ्यांना जनसंख्येला या जगाला या संकटातला तोडो आणि या संकटातला हा संकट आता दूर होऊन जाऊन दे असा आशीर्वाद दे. आणि आता हे बाळगोपाळ तुझ्या आगमनाला सज्ज झालेले आहे. मोठ्या थाटामाट्याने नाही पण जसं आगमन जसं तू करून घेशील तशी आमची इच्छा आहे की जसं तू आगमन करून घेशील आम्ही तसे सगळे बाळगोपाळ तयार आहेत ना रे? तसे हा बाळगोपाळ सगळे आगमनाला तयार झालेले आहेत. काही संकट असतील येणारे असतील रस्त्यामध्ये ते संकट सगळे पायाखाली घालून घे आणि मोठ्या टाटामाट्याने आगमन करून दे. प्रतीक्षानगरचा राजाचा विजय असो. आता लगेच या बाजूला यायचं. हे जाऊन दे अंगावर घे अंगावर घे. येऊन दे आता. Thank you.